ओके, आपला चॅप्टर नंबर 6 आपण स्टार्ट केलेला लास्ट लेक्चर मध्ये, तोच कंटिन्यू करूयात. चॅप्टर 6 प्लांट फायबर्स. ओके, plant fibers used as a surgical dressings. Okay, my voice is audible to all? Yes, ma'am. ओके, कंटिन्यू करूयात आपण. प्लांट फायबर स्टार्ट केला आपण, त्याच्यामध्ये फर्स्ट प्लांट फायबर बघितलंय. ओके, स्टार्ट पासून बघूया. स्टार्टिंग पासून आपण प्लांट फायबर्स means fiber may be defined as any hair-like raw material directly obtainable from animal, vegetable or mineral source. Okay. Then next baga, in pharmacognosy, the term fiber is used with restriction to describe certain characters of plant or animal, and with reference to the plant, the fibers कशा असतात, they are elongated, thick-walled cells with pointed ends. Okay, then plant fiber मध्ये आपण jute, flax, banana वगैरे एक्झाम्पल बघितले. animal fiber, silk आणि wool. आणि regenerated मध्ये, regenerated and synthetic मध्ये, it again classified into 3 classes. Fibers regenerated from carbohydrate material, that is alginate, yarn, artificial silk or rayon. हे काय आहेत? रिजनरेटेड फ्रॉम कार्बोहायड्रेट मटेरियल्स पासून रिजनरेट होतात. नेक्स्ट बघा, सेकंड क्लास मध्ये फायबर्स रिजनरेटेड फ्रॉम प्रोटीन मटेरियल्स. त्याच्यामध्ये ऍरिडिल फ्रॉम ग्राउंडनट प्रोटीन अँड फिब्रोलिन फ्रॉम मिल्क केसिन. देन सिंथेटिक मध्ये नायलॉन, टर्लिन आणि ऑर्लॉन. मिनरल मध्ये ग्लास आणि एस्बेस्टॉस. ओके, त्याच्यामध्ये फर्स्ट प्लांट फायबर बघितला आपण कॉटन. ओके, सिनोनिम काय कॉटनचे? कॉटन वूल किंवा प्युरिफाईड कॉटन किंवा ऍब्सॉर्बंट कॉटन असं म्हटलं जातं कॉटनला, किंवा सर्जिकल कॉटन. बायोलॉजिकल सोर्स काय आहे? इट कन्सिस्ट ऑफ इपिडर्मल ट्रायकोम्स और हेयर्स ऑफ द सीड्स ऑफ कल्टिवेटेड स्पेसीज ऑफ गॉसिपियम हर्बेसियम किंवा गॉसिपियम बार्बाडेन्स. ओके, देन फॅमिली कोणती कॉटनची? मालवेसी. त्याचं प्रिपरेशन बघितलं आपण कॉटनचं. ओके, प्रिपरेशन ऑफ absorbent cotton. Okay, cotton is commonly grown for the purpose of fibers in the tropical countries, and the plant after flowering bears fruits known as capsule. Okay, and the fruits are 3 to 5 celled, and each capsule contains numerous seeds. The capsule मध्ये खूप सारे seeds असतात. कॉटनचं प्लांट माहिती तुम्हाला. And the seeds covered with hair are known as balls. and जे सीड्सला ते कव्हरिंग आहे ट्रायकोम्स किंवा हेअर, त्याला बॉल्स असं म्हणतात. दिस बॉल्स आर कलेक्टेड, ड्रायड अँड टेकन टू दी जिनिंग प्रेस. मशीन आहे जिनिंग प्रेस मध्ये, की जिथं जे कॉटनचे सीड्स आणि जे ट्रायकोम्स किंवा हेअर्स आहेत ते काय सेपरेट होत आहेत तिथं. नेक्स्ट बघा, व्हेरियस डिव्हाइसेस आर युज्ड टू सेपरेट शॉर्ट अँड लॉंग हेअर्स. ओके, जे कॉटनचे जे थ्रेड आहेत लॉंग आणि शॉर्ट, ते सेपरेट केले जातात बाय युजिंग डिव्हाइसेस. ओके, देन कॉटन प्लांट विथ फ्रुट्स, the hairs with short length are known as linters. Okay, जे शॉर्ट लेंथ जे हेअर्स आहेत त्याला काय म्हटलं जातं? लिंटर्स. अँड दे आर युज्ड इन द मॅन्युफॅक्चरिंग ऑफ ऍब्सॉर्बंट कॉटन. झालेलं आहे आपलं सगळं. ओके, अँड व्हाईल लॉंग हेअर्स आर युज्ड फॉर द प्रिपरेशन ऑफ क्लॉथ. ओके, क्लॉथच्या प्रिपरेशन साठी हे लॉंग थ्रेड कॉटनचे यूज केले जातात सेपरेट केल्यानंतर. अँड द रॉ कॉटन ऑब्टेन्ड बाय दिस वे इज फुल ऑफ इम्प्युरिटीज लाईक वॅक्स, फॅट, कलरिंग मॅटर and vegetable debris, and it is processed to get rid of most of the impurities. Various processes याच्यावरती केल्या जातात to get rid of most of impurities. Then it is taken to the machine known as cotton opener and followed by treatment with dilute soda solution or soda solution. त्याच्यावर ट्रीटमेंट दिली जाते under pressure about 10 to 15 hours, and the wax, fatty material, coloring matter are removed by this treatment, and it is then washed with water and treated with सुटेबल ब्लिचिंग एजंट फॉर व्हाइटनिंग पर्पज. आणि त्याच्यानंतर तो कॉटनचा आहे तो रॅप केला जातो. नेक्स्ट बघायचे, ऑर्गनलेप्टिक कॅरेक्टर्स. कलर कसा असतो कॉटनचा? व्हाईट. ओडर नसतो त्याला, टेस्ट सुद्धा नसते.
ओके, आयडेंटिफिकेशन टेस्ट पण आपण बघितलेले आहेत. सोक कॉटन फायबर इन आयोडीन वॉटर अँड ड्राय and few ml of 80% sulfuric acid on trichomes. It assumes purplish blue or bluish green color. Then ammoniacal copper oxide solution, that is Q-exam reagent, dissolve raw cotton fiber with the formation of balloons where absorbent cotton dissolve completely with uniform swelling. Okay, तिसरी टेस्ट मध्ये काय होते बघा. Cotton is insoluble in dilute sodium hydroxide solution and hydrochloric acid, and it is soluble in 66% sulfuric acid. Distinction टेस्ट आहे सिल्क पासूनची. नेक्स्ट बघा, नेक्स्ट टेस्ट with iodinated zinc chloride solution it becomes violet color. Then fifth test बघा, 2.1 gram at 10 ml zinc chloride solution, heat 40 degrees Celsius, fibers do not dissolve. Okay, use काय कॉटनचा, is used as filtering medium and in surgical dressings. Absorbent cotton absorbs blood, mucus, pus, preventing wounds from infection and microorganisms, and it is also used in insulating material. ओके, स्टोरेज आपण त्याचं बघितलंय. त्याच्यानंतर नेक्स्ट ड्रग आहे किंवा नेक्स्ट जो फायबर आहे आपल्या 6 चॅप्टर मधला कॉटन नंतर, तो आहे सिल्क. सिल्क फायबर. ओके, सिल्क अॅनिमल सोर्स पासून मिळणारा हा फायबर आहे. ओके, बायोलॉजिकल सोर्स बघा सिल्कचा. दिस आर दी फायबर्स ऑब्टेन्ड फ्रॉम सिल्क. बायोलॉजिकल सोर्स काय याचा? These are the fibers obtained from the cocoons of Bombyx mori. Okay, जे Bombyx mori जी ही आहे सिल्कवर, मलबेरी सिल्कवर म्हटलं जातं त्याला, Bombyx मोरीला, त्या लार्वेच्या cocoons पासून हे आपण सिल्क मिळवतो. Then another species of Bombyx and also from Anthracia species पासून सुद्धा हे सिल्क आपण मिळवतो. ओके, फॅमिली कोणते? लार्वेची, त्या अळीची फॅमिली आहे ही, बॉम्बिसिडी. ओके, ऑर्डर कोणते? लेपिडोप्टेरा. नेक्स्ट, कारण ऑर्डर का घेतो आपण? कारण हा अॅनिमल आहे, अॅनिमल किंगडम मध्ये येत आहे. ठीक आहे, इतके दिवस आपण जे ड्रग बघितले किंवा कॉटन सुद्धा काय प्लांट सोर्स पासून मिळणारा ड्रग आहे, त्याच्यामुळे ऑर्डर बघायची आपल्याला काही गरज वाटली नाही. Geographical source बघा, fine quality of silk is manufactured in Japan, Italy, China and France. Nowadays a large quantity of silk is also produced in India. Okay, next बघा, preparation of silk. Okay, preparation कसं केलं जाते silk? Preparation of silk. Okay, preparation of silk. Silk the preparation. The larvae of the silkworm produce silk fibroin fibers from the glands in their mouth. Okay, ज्या लार्वेचे जे माउथ मध्ये ग्लँड प्रेझेंट आहे, त्या ग्लँड मधून ही लार्वे fibroin like fibers produce करते. And the fibroin gets united with a gum like secretion known as sericin. आणि जे fibroin आहेत प्रोड्यूस झालेले, ओके, कुठून प्रोड्यूस होत आहेत हे? फ्रॉम दी ग्लँड्स इन देअर माउथ. त्या लार्वेचे माउथ मध्ये जे ग्लँड्स आहेत त्याच्यापासून हे फिब्रॉइन लाईक फायबर्स, सिल्क फिब्रॉइन फायबर्स तिथं प्रोड्यूस होतात हे फायबर्स. आणि हे फिब्रॉइन गेट्स युनायटेड विथ गम लाईक सिक्रेशन, आणि त्याच लार्वेपासून जे गम लाईक सिक्रेशन होते, गमी पार्ट, त्याच्यासोबत हे फिब्रॉइन काय होतात? युनाइट होत आहेत. ओके, म्हणजे त्याचं एक स्ट्रक्चर बनते गमचं आणि त्या सिल्क फिब्रॉइन फायबर्स. ओके, नोन ॲज सेरिस. गम लाईक सिक्रेशनला काय म्हटलं जातं? सेरिसिन. आणि फॉर्म्स कोकून्स. ओके, आणि जे स्ट्रक्चर बनते सेरिसिन आणि जे थ्रेड प्रोड्यूस झाले त्याला काय म्हटलं जातं? कोकून्स. अँड दिस कोकून्स आर नॉट अलाउड टू ग्रो फर्दर इनटू अन इन्सेक्ट. आणि आपण काय करतोय, जे कोकून्स आहेत, कोकून्स पासून इन्सेक्ट म्हणजे त्याची नेक्स्ट स्टेज असते. ओके, लार्वे नंतर ते कोकून्स नंतर ते इन्सेक्ट बनतं. पण आपण ते इन्सेक्ट बनण्या अगोदर ते कोकून्स कलेक्ट करतोय आपण, अँड हीटेड टू 60 to 80 डिग्री सेल्सिअस. ते कोकून्स कलेक्ट करून 60 ते 80 डिग्री सेल्सिअसला हीट करायचे, एक्सपोजिंग देम टू स्टीम. 60 ते 80 डिग्री सेल्सिअस एवढ्या स्टीमला ते काय करायचे? आपल्याला एक्सपोज करायचे. and these exposed cocoons are put into hot water to dissolve the gum and to separate the
फायबर्स. ओके, आणि एक्सपोजर झाल्यानंतर स्टीमचं 60 to 80 डिग्री सेल्सिअसला एक्सपोजर आपण त्याला एक्सपोजिंग करणार आहे. एक्सपोजर झाल्यानंतर काय करायचं, ते एक्सपोज्ड जे कून्स आहेत ते हॉट वॉटर मध्ये ठेवायचे. कशासाठी? टू डिझॉल्व दी गम अँड सेपरेट दी फायबर्स. ओके, हा जो सेरिसिन आहे की ज्याच्यामध्ये हे फिब्रॉइन युनाइट झालेले आहेत. फिब्रॉइन म्हणजे काय, किंवा फिब्रॉइन फायबर म्हणजे ते सिल्क फायबर आहेत, पण ते सेरिसिन बरोबर युनाइट झालेले आहेत. सेरिसिन मीन्स गम लाईक सिक्रेशन. ओके, आणि हा सेरिसिन किंवा हा गम डिझॉल्व्ह होण्यासाठी आपण ते ककून्स एक्सपोज केलेले स्टीमला हॉट वॉटर मध्ये डिझॉल्व्ह करायचे. ओके, द गम अँड दी सेपरेट दी फायबर्स. ओके, त्याच्यामध्ये काय होईल, जो गम आहे सेरिसिन आहे तो डिझॉल्व्ह होईल आणि जे फायबर्स आहेत ते सेपरेट होतील. ठीक आहे. प्रिपरेशन ऑफ सिल्क. ओके, preparation of silk. The larvae of the silkworm produces silk fibroin fibers from the glands in their mouth, and this fibroin gets united with gum-like secretion known as sericin and forms cocoons. Okay, and these cocoons are not allowed to grow further into an insect and but are heated to 60 to 80 degrees Celsius and exposing them to steam. ओके, त्याच्यानंतर हॉट वॉटर मध्ये ते ठेवले जातात फॉर डिझॉल्व दी, जो सेरिसिनचा पार्ट आहे किंवा जो गमचा पार्ट आहे तो डिझॉल्व होण्यासाठी आणि जे फायबर्स आहेत ते सेपरेट होण्यासाठी ते हॉट वॉटर मध्ये ठेवले जातात कोकोन्स. ओके, silk fibers are 5 to 25 micron in diameter. Silk threads are very fine, solid, smooth, and usually yellow in color. ओके, लार्वे असतो त्याच्यापासून कोकून्स, कोकून्स पासून मोथ म्हणजे इन्सेक्ट असं ते तयार होतं, पण आपण ते होऊ देत नाही. कोकून्स जे आहेत म्हणजे तिथं ओके, त्या अळीने सिक्रेट केलेले जे फायबर्स आहेत, ओके, माउथ ग्लँड पासून सिक्रेट केलेले जे फायबर्स आहेत जे की युनायटेड होत आहेत सेरिसिन बरोबर, सेरिसिन गम लाईक पार्ट आहे त्याच्या बरोबर, तर त्या स्ट्रक्चरला आपण कोकून्स म्हणतो. ते कोकून्सच आपण कलेक्ट करतोय आणि त्याच्यापासून आपण हे सिल्क मिळवतो. नेक्स्ट बघा, केमिकल कॉन्स्टिट्यूएंट. सिल्क कंटेन्स अ प्रोटीन नोन ॲज फिब्रोइन. ओके, सिल्क मध्ये एक प्रोटीन प्रेझेंट असतं त्यालाच फिब्रोइन असं म्हटलंय. ओके, फिब्रोइन ऑन हायड्रोलिसिस इट्स अमिनो ऍसिड्स देन ग्लायसिन अँड ॲलेनिन. हे जे फिब्रोइन आहे या फिब्रोइनचं जर हायड्रोलिसिस केलं, काय बघतोय आपण, प्लांट फायबर्स युज्ड ॲज अ सर्जिकल ड्रेसिंग. त्याच्यामध्ये कॉटन बघितलं आपण जो की आपल्याला प्लांट सोर्स पासून मिळतोय. देन नेक्स्ट, फायबर ऑब्टेन्ड फ्रॉम ॲनिमल सोर्स. ओके, लार्वे पासून मिळतो आपल्याला बॉम्बॅक्स मोरी. ओके, ह्या लार्वेचे जे कोकून्स आहेत त्याच्यापासून आपण हा सिल्क कलेक्ट करतोय. अँड केमिकल कॉन्स्टिट्यूएंट ऑफ सिल्क इज फिब्रोइन. ओके, प्रोटीन आहे फिब्रोइन, अँड ह्या प्रोटीनचं फिब्रोइनचं जर हायड्रोलिसिस केलं इट इज अमिनो ऍसिड्स ग्लायसिन अँड ॲलेनिन. ओके, हा त्याचा प्रोडक्ट असेल. जर हायड्रोलिसिस केलं तर अमिनो ऍसिड्स देन ग्लायसिन अँड ॲलेनिन हे प्रोडक्ट आपल्याला भेटतात. नेक्स्ट बघा, सिल्क इज सोल्युबल इन क्युएक्झॅम, सल्फ्युरिक ऍसिड 66% अँड कॉन्सन्ट्रेटेड हायड्रोक्लोरिक ऍसिड. ओके, ह्याच्यामध्ये हा सिल्क सोल्युबल आहे. नेक्स्ट बघा, आयडेंटिफिकेशन टेस्ट. When flamed, it gives small on burnt hairs. ओके, जर आपण त्याला फ्लेम वरती जर धरलं त्या सिल्कला, इट गिव्स स्मेल ऑफ बर्न हेअर्स, जळलेल्या केसांसारखा त्याचा वास येतो. सेकंड टेस्ट बघा, इट डज नॉट कंटेन सल्फर अँड हेन्स द टेस्ट विथ लीड ऍसिटेट डज नॉट फॉर्म बॅक प्रेसिपिटेट. आणि त्याच्यामुळेच काय होते, सल्फर नसल्यामुळे ह्याच्यामध्ये सिल्क मध्ये जी लीड ऍसिटेट बरोबरची टेस्ट आहे त्याच्यामध्ये प्रेसिपिटेट फॉर्म होत नाही. ओके, ओके, हा जो कॉटन आहे
तो डिझॉल्व्ह होते आपल्या ह्याच्यामध्ये क्यू एक्झाम रिएजंट मध्ये. नेक्स्ट बघा ऊल. नेक्स्ट आहे आपला फायबर ऊल. ओके, इट इज ऑल्सो ऑब्टेन्ड फ्रॉम दी एनिमल सोर्स. एनिमल सोर्स पासूनच मिळते ऊल पण आपल्याला. बायोलॉजिकल सोर्स बघा ऊलचा. ऊल और ऊल फायबर्स आर ऑब्टेन्ड फ्रॉम दी फ्लीस ऑफ शीप, ओवीज, अराइज. ओके, ओवीज अराइज आपण याच्या अगोदर कुठं बघितलं? एनीवन? ओवीज अराइज, शीप. सांगा पटकन. ओवीज अराइज ही शिप आपण कुठे बघितली? 5th चॅप्टर मध्ये. कोणत्या ड्रग मध्ये? कोणत्या ड्रग मध्ये बघितली आपण ओवीज अराइज ही शिप? पेन्सिलिन. पेन्सिलिन. काय काय म्हणताय मॅडम? तुमचा आवाज मला येत नाही व्यवस्थित. रिपीट कराल का? काय म्हणताय? पेन्सिलिन. पेनिसिलिन. प्रॉपर प्रोनाउन्स होत नाही, मला काही समजत नाही. एनीवन? फार्मास्युटिकल एड्स मध्ये. ट्रेड मध्ये बघितलं, पण कोणता ड्रग होता? लॅनोलिन होता का? लॅनोलिन. Yes. चार्ट बनवले का? हा मॅम. एक्झाम साठी तुम्हाला तेच यूज करायचे, चार्ट. ओके, बाकीचे कुठे आहेत? फक्त 35 जण तिथं जॉईन झालेत लेक्चर. ओके, नेक्स्ट बघूयात ऊल. ऊल और ऊल फायबर्स आर ऑब्टेन्ड फ्रॉम दी फ्लीस ऑफ शीप, ओवीज अराइज. ओके, फ्लीस म्हणजे लोकर. लोकर आहे शिप वरती, त्याच्यापासून आपल्याला ऊल भेटतं. फॅमिली बघा, ऊल अराइजची बोविडे आहे. ऑर्डर कोणते? अँग्युलेटा. ओके, अँग्युलेटा ऑर्डर पासून मिळतं हे आपल्याला. नेक्स्ट बघा, geographical source. Large quantities of wool are manufactured in Australia, Russia, Argentina, USA, then and also in Indian preparation of wool fibers. Okay, and these hairs forming the fleece of the sheep are removed at the shearing time, and they are then processed to remove the wool fat and dirt. Okay, त्याच्यानंतर जे wool कलेक्ट केलं जातं raw wool, त्याच्यामधून जे ऊल मधलं फॅट किंवा जे फॅट म्हणजे ते लॅनोलिन असतं बरं का, ते रिमूव्ह केलं जातं. डर्ट रिमूव्ह केली जाते. अँड द क्लीन अँड डिफेक्टेड वूल इज सब्जेक्टेड टू ब्लिचिंग, वॉश्ड अगेन अँड ड्राय. आणि अशा प्रकारे हे वूल आपण कलेक्ट करतोय शिप पासून. देन नेक्स्ट बघा, डिस्क्रिप्शन. Wool hairs are smooth, elastic, lustrous, then purely hygroscopic and slippery to touch. Okay, wool hairs have tendency to cling together when observed under high power. Wool shows cuticle, cortex and medulla सुद्धा याच्यामध्ये ते woolचे hairs त्याच्यावरती असतो. नेक्स्ट बघा, केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स. केमिकली wool contains sulfur containing protein known as keratin, जे की hairs मध्ये प्रेझेंट असतं. केरॅटिन, सल्फर कंटेनिंग प्रोटीन. केरॅटिन, सिल्क, fibroin. Keratin is rich in amino acid cysteine. ओके, ह्या केराटिनचं जर हायड्रोलिसिस केलं तर काय माहिती आपल्याला? सिस्टीन. अमिनो ऍसिड पासून प्रोटीन बनतात, माहिती आहे ना हे. आणि प्रोटीनचं जर हायड्रोलिसिस केलं तर अमिनो ऍसिड सेपरेट होतात. नेक्स्ट बघा, आयडेंटिफिकेशन टेस्ट.
Wool is insoluble in 66% sulfuric acid, concentrated hydrochloric acid. ओके, सोल्युबलायझेशनच्या टेस्ट आहेत त्या लक्षात ठेवा बरं का. वूल, त्याच्यानंतर आपलं कॉटन आणि सिल्क कंपॅरिझन करायचं तिन्ही टेस्टचं, किंवा मी देते तुम्हाला नंतर त्याचं कम्पेअर केलेलं टेस्ट. When lead acetate is added to solution of wool in caustic soda, a black precipitate form owing in high sulfur content. Distinction from silk ची टेस्ट आहे. जी लीड ऍसिड टेस्ट सिल्क मध्ये प्रेसिपिटेट फॉर्म करत नाही, म्हणजे निगेटिव्ह येते, पण वूल मध्ये ही लीड ऍसिड टेस्ट पॉझिटिव्ह येते, प्रेसिपिटेट फॉर्म होतोय, कारण ड्यू टू हाय सल्फर कंटेंट. सिल्क मध्ये सल्फर नसतं, त्याच्यामुळे लीड ऍसिड टेस्ट तिथं पॉझिटिव्ह येत नाही. नेक्स्ट बघा, नेक्स्ट टेस्ट. वूल हेअर्स आर सोल्युबल इन 1.25 मोलार सोडियम हायड्रोक्साइड सोल्युशन. ओके, wool hairs are stained with ammonical copper oxide सोल्युशनने त्याला स्टेन केलं, म्हणजे कलर केलं जातं थोडक्यात त्या वूलचं. यूज बघा, wool is used as filtering and straining medium, स्ट्रेन देण्यासाठी किंवा कलर करण्यासाठी फिल्टरिंग मीडियम म्हणून सुद्धा यूज होतो वूल. And in the manufacture of dressings like domet and crepe bandages and flannel. ओके, या ठिकाणी हे वूल यूज केलं जातं. ओके, used in filtering, straining medium and in manufacturing of dressings like domet, crepe bandages मध्ये सुद्धा ह्याचा यूज होतो आणि flannel मध्ये सुद्धा हे वूल जे आहे ते यूज केलं जातं. ओके, नेक्स्ट बघा, नेक्स्ट आपला जो पॉइंट आहे तो रिजनरेटेड फायबर्स. रिजनरेटेड फायबर्स मध्ये आपल्याला रेयॉन बघायचे, सुचर्स बघायचे. ओके, त्याच्यानंतर सर्जिकल ड्रेसिंग आणि लास्ट पॉइंट इज लिगेचर. ओके, next point is regenerated fibers. In that first, rayon. Okay, synonym of rayon is regenerated cellulose or viscose rayon. असं सुद्धा rayon ला म्हटलं जातं. Then source बघायचा, it is an artificial fiber. Regenerated fiber means artificial fiber. आताचे आपण जे बघितले तीन, cotton is a plant fiber, silk and wool is a animal fibers. Okay, आणि नेक्स्ट बघतोय आपण रिजनरेटेड फायबर्स. इन दॅट फर्स्ट फायबर इज रेयॉन. ओके, सिनोनिम ऑफ रेयॉन इज रिजनरेटेड सेल्युलोज और विस्कोस रेयॉन. सोर्स बघा, इट इज अन आर्टिफिशियल फायबर कंपोज्ड ऑफ regenerated cellulose in which substitutes have replaced not more than 15% of hydrogens and hydroxyl groups. Now it is produced exclusively by this viscose प्रोसेस. ओके, रेयॉन जो आहे तो आर्टिफिशियल फायबर आहे अँड इट कंपोज रिजनरेटेड सेल्युलोज. रिजनरेटेड सेल्युलोज पासून हा बनलेला असतो. इन विच सबस्टिट्युएंट्स हॅव रिप्लेस्ड नॉट मोर दॅन 50% ऑफ हायड्रोजन्स ऑफ हायड्रॉक्सिल ग्रुप. हे जे सेल्युलोजचे हायड्रॉक्सिल ग्रुप आहे त्याच्या सेल्युलोजच्या 15% त्याच्यामध्ये सबस्टिट्युएंट्स ऍड केले जातात. नाउ इट इज प्रोड्युस्ड एक्सक्लुसिव्हली बाय दिस विस्कस प्रोसेस. नेक्स्ट बघा, द सेल्युलोज ऑफ कॉन्फेरस वूड in the form of pulp is processed to give viscose rayon. Okay, जे कॉन्फेरस वूड आहे त्याचे जे पल्प आहे त्याच्यापासून हे विस्कोस रेयॉन, त्याच्या सेल्युलोज पासून हे विस्कोस रेयॉन बनवलं जातं. and the pulp contain about 80 to 90% of cellulose and hemicellulose. हे जे कॉन्फेरस वूडचं जे पल्प आहे त्याच्यामध्ये 80 to 90% एवढं सेल्युलोज आणि हेमिसेल्युलोज प्रेझेंट असतं. The cellulose is treated with sodium hydroxide to get sodium cellulose. ओके, हे जे सेल्युलोज आहे आपल्याला मिळते कॉन्फेरस वूडचे जे पल्प पासून आपल्याला जे सेल्युलोज मिळते 80 to 90% सेल्युलोज आणि हेमिसेल्युलोज, तर ते सेल्युलोज काय केलं जातं, ट्रीट केलं जातं NaOH बरोबर टू गेट सोडियम सेल्युलोसेट. तर त्याच्यापासून प्रोडक्ट कोणता बनतोय, सोडियम सेल्युलोसेट. And it is further treated with carbon disulfide and sodium hydroxide. आणि हे जे सोडियम सेल्युलोसेट आहे म्हणजेच सेल्युलोज ट्रीट केलं जाते सोडियम हायड्रोक्साइड बरोबर. इट गेट सोडियम
सेलोसेट अँड हे जे सोडियम सेलोसेट आहे इट इज फर्दर ट्रीटेड विथ कार्बन डायसल्फाइड अँड सोडियम हायड्रोक्साइड बरोबर ट्रीट केलं जाते टू प्रोड्यूस विस्कस सोल्युशन ऑफ सोडियम सेल्युलोज xanthate. ओके, हे जे सोडियम सेल्युलोट आहे जे की कशापासून बनलंय सेल्युलोज अँड सोडियम हायड्रोक्साइड पासून सोडियम सेलोसेट बनतं अँड दिस सोडियम सेलोसेट इट इज फर्दर ट्रीटेड विथ कार्बन डायसल्फाइड अँड सोडियम हायड्रोक्साइड. ओके, सोडियम सेल्युलोटला कशाची ट्रीटमेंट दिली जाते कार्बन डायसल्फाइड अँड सोडियम हायड्रोक्साइडची अँड इट प्रोड्युसेस विस्कस सोल्युशन ऑफ सोडियम सेल्युलोज xanthate आणि अशा प्रकारे हे सोडियम सेल्युलोज xanthate विस्कस सोल्युशन तिथं produce होते. After ripening, the solution is forced through the fine nozzles into the bath of sodium sulfate and sulfuric acid to give continuous filaments. Okay. Okay, after ripening, the solution आहे sodium cellulose xanthate is forced through the fine nozzles. Fine nozzles मधून हे पास केलं जाते, force केलं जाते into the bath of sodium sulfate and sulfuric acid. तर त्या नोझल्स मधून हे फोर्स केलं जाते हे जे सोल्युशन आहे ते. ओके, आणि त्या नोझल्स मधून पास झाल्यानंतर ओके ते सोडियम सल्फेट आणि सल्फ्युरिक ऍसिड जे सोल्युशन आहे त्याच्यामध्ये बात होते, त्याच्यामध्ये ते पडते. ओके, ठीक आहे. अँड टू गिव्ह कंटिन्युअस फिलामेंट अशा प्रकारे ते कंटिन्युअस फिलामेंट तिथं मिळत आहेत. उद्या आपण ह्याचा एखादा व्हिडिओ बघितला बघूयात आपण, ठीक आहे. आताच बघूयात रेयॉनचा, तुम्हाला समजेल प्रिपरेशन ऑफ रेयॉन. ओके, प्रिपरेशन ऑफ रेयॉनचा एक आपण व्हिडिओ बघूयात.
हे जे मध्ये ओके अशा प्रकारे हे ओके हे रेयॉनचे थ्रेड बनत असतात आणि थ्रेड बनवण्यासाठी ओके फक्त तुम्हाला सोल्युशन आणि फोर्सफुली ते ऍड कशी केले जातात इंडस्ट्रियली वेगळं असतं हे लॅबोरेटरी वरती हे तुम्हाला बनवून दाखवले त्यांनी ठीक आहे cellulose of coniferous wood is in the form of pulp is processed to give viscous rayon and the pulp contains about 80 to 90% of cellulose in and hemicellulose मध्ये present असतं जे cellulose आपल्याला मिळाले okay it is treated with sodium hydroxide to get sodium cellulose okay आणि हा sodium cellulose जो आहे it is further treated with carbon disulfide and sodium hydroxide बरोबर ट्रीट केलं जाते सेल्युलोज सोडियम सेल्युलोसेट and to produce viscous solution of sodium cellulose xanthate okay आणि हे जे viscous solution आहे sodium cellulose xanthate चं हे forcefully by the nozzles या सोडियम सल्फेट आणि सल्फ्युरिक ऍसिडच्या बाथ मध्ये ते forcefully सोडलं जातं and it gives continuous filament आणि अशा प्रकारे तो कंटिन्युअस फिलामेंट किंवा जो कंटिन्युअस थ्रेड तिथं बनतोय समजतंय का ही प्रोसेस होती ती वेगळी होती पण प्रिन्सिपल तेच आहे सोडियम सल्फेट आणि सल्फ्युरिक ऍसिडच्या बाथ मध्ये जे आपण फोर्सफुली जे सोल्युशन बनवले सोडियम सेल्युलोज झॅन्थेटचं ते फोर्सफुली त्याच्यामध्ये सोडायचंय आणि तशा प्रकारे ते कंटिन्युअस फिलामेंट तिथं बनतायत समजलं का हा भोसले मॅडम अस्मिता भोसले मॅडम भोसले हॅलो मॅम हा समजलं का येस मॅम सोडियम सेल्युलोज झॅन्थेटचं जे फिस्कस सोल्युशन आपण फायनली प्रिपेअर फर्स्ट काय करतो जे सेल्युलोज आहे ओके आपल्याला कशापासून मिळते ते कॉनिफेरस वूड पासून इन द फॉर्म ऑफ पल्प and is processed to give viscous rayon and the pulp contains about 80 to 90% of cellulose and हेमिसेल्युलोज म्हणजे हे सेल्युलोज आहे त्याच्यावरती ट्रीटमेंट दिली जाते सोडियम हायड्रॉक्साइडची and it gets sodium cellulose त्याच्यापासून आपल्याला सोडियम सेल्युलोसेट मिळतं and या सोडियम सेल्युलोसेटला अगेन ट्रीट केलं जातं कार्बन डायसल्फाइड आणि सोडियम हायड्रॉक्साइड बरोबर आणि फायनली कोणता प्रोडक्ट तयार होतोय सोडियम सेल्युलोज झॅन्थेट हे सोडियम सेल्युलोज झॅन्थेटचं जे सोल्युशन आहे हे फोर्सफुली जे सोडियम सल्फेट आणि सल्फ्युरिक ऍसिडचं जे सोल्युशन आहे त्याच्यामध्ये ऍड केलं जातं फोर्सफुली अँड इट गिव्स कंटिन्युअस फिलामेंट किंवा कंटिन्युअस तो थ्रेड तयार होतो रेयॉनचा तिथं समजलं ऑल ऑफ यू कीर्ती जाधव मॅडम सांगा समजलं नसेल तर सांगा आपण रिपीट करूया एनीवन हॅव प्रॉब्लेम असं कोण आहे की त्याला समजलं नाहीये
ठीक आहे. सेल्युलोज जे आहे ते कॉनिफरस वूड पासून आपल्याला मिळते. जे सेल्युलोज वरती मिळालेलं ट्रीट केलं जातं सोडियम हायड्रॉक्साईड आणि सोडियम सेल्युलोसेट आपल्याला मिळतं. जे सोडियम सेल्युलोसेट वरती अगेन कार्बन डायसल्फाइड आणि सोडियम हायड्रॉक्साईडची ट्रीटमेंट दिली जाते. देन आपल्याला मिळतं सोडियम सेल्युलोज त्याचं व्हिस्कस सोल्युशन आणि व्हिस्कस सोल्युशन फोर्सफुली सोडियम सल्फेट आणि सल्फ्युरिक ऍसिड एका जे सोल्युशन आहे सोडियम सल्फेट आणि सल्फ्युरिक ऍसिडचं त्याच्यामध्ये फोर्सफुली ऍड केलं जातं आणि अशा प्रकारे रेयॉनचे थ्रेड तिथं बनतात. नेक्स्ट बघा, द फिलामेंट आर ड्रॉन टुगेदर टू फॉर्म yarn. The yarn is डिसल्फ्युराइज्ड, ब्लीच, वॉश, ट्विस्टेड अँड देन ड्रायड. आणि जे मिळालेले फिलामेंट्स आहेत ते डिसल्फ्युराइज त्याच्यातून सल्फर रिमूव्ह करतात, ब्लीच करतात त्याला फॉर व्हाइटनिंग पर्पज, वॉश करतात, ट्विस्टेड करून त्याला ड्राय केलं जातं हे रेयॉनचे थ्रेड. अँड रेयॉन कंटेन्स अबाउट 10% मॉइश्चर अँड डज नॉट लूज दी ऍब्सॉर्बन्सी ऑन स्टोरेज लाईक कॉटन. ओके, कॉटनचं कसं स्टोरेज नंतर त्याची ऍब्सॉर्बन्सी लूज होते किंवा नाहीशी होते, तर रेयॉन मध्ये तसं होत नाही. 10% मॉइश्चर याच्यामध्ये प्रेझेंट असते. यूज बघा रेयॉनचा काय आहे. इट इज मेनली युज्ड फॉर मेकिंग फॅब्रिक्स, देन प्रिपरेशन ऑफ सर्जिकल ड्रेसिंग्स अँड फिस्कस रेयॉन ऍब्सॉर्बंट वूल साठी हे रेयॉन यूज केलं जातं. समजलं? रेयॉन रिजनरेटेड सेल्युलोज किंवा विस्कस रेयॉन म्हटलं जातं त्याला. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे सुचर्स. नेक्स्ट पॉइंट इज सुचर्स. ओके, सुचर्स. These are the sterile thread, string or strand specially prepared for use in surgery, meant for sewing tissues together, and sutures must possess the following properties. Okay, sutures means these are the sterile thread, string or strands specially prepared for use in surgery. String करण्यासाठी किंवा स्टँड करण्यासाठी हे जे सुचर्स आहेत ते यूज केले जातात. अँड स्पेशली प्रिपेअर्ड फॉर यूज इन सर्जरी, मीन फॉर सिविंग टिश्यू टुगेदर. ओके, टिश्यू स्विंग साठी हे सुचर्स यूज केले जातात. आणि सुचर्स मस्ट पजेसेस दी फॉलोइंग प्रॉपर्टीज. आता कोणकोणत्या प्रॉपर्टीज सुचर्सच्या असल्या पाहिजेत बघा. दे आर मस्ट बी स्टराइल अँड शुड कॉज नो इरिटेशन. ओके, ते स्टराइल असले पाहिजेत अँड शुड नॉट कॉज no irritation. Then they should have finest possible gauge and adequate strength. Okay, फाईन असतं स्ट्रक्चर असलं पाहिजे आणि ॲडिक्वेट पुरेशी असं त्याची स्ट्रेंथ असली पाहिजे. इफ ऍब्सॉर्बेबल देअर टाइम ऑफ ऍब्सॉर्प्शन मस्ट बी नोन. आणि जर सुचर्स ऍब्सॉर्बेबल असतील म्हणजे विरघळणारे जर असतील तर त्याचा जो ऍब्सॉर्प्शन टाइम किंवा जो विरघळण्याचा टाइम आहे तो आपल्याला माहिती असला पाहिजे. दे आर इंटेंडेड टू बी युज्ड फॉर वन ओकेजन ओनली. ओके, आणि हे फक्त एका ओकेजन साठीच यूज केले जातात. सुचर्स मे बी प्रिपेअर्ड फ्रॉम इंटेस्टिनल टिश्यूज अँड टेंडॉन्स ऑफ एनिमल्स. जे सुचर्स आहेत ते कसे बनवले जात आहेत. मे बी प्रिपेअर्ड फ्रॉम इंटेस्टिनल टिश्यूज अँड टेंडॉन्स. इंटेस्टिनलचे जे टिश्यू आहेत किंवा टेंडॉन्स आहेत एनिमल्सचे आणि बर्ड्सचे, ह्याच्यापासून हे सुचर्स बनवले जातात. कशासाठी यूज होतो याचा. मेन फॉर सर्जरी मध्ये यूज केला जातो टाके घेण्यासाठी. स्विंग दी टिश्यू टुगेदर. हे कसे असले पाहिजे. स्टराइल. देन इट शुड नॉट कॉज एनी टाइप ऑफ इरिटेशन. फायनेस. देन ॲडिक्वेट स्ट्रेंथ असली पाहिजे याला. जर ऍब्सॉर्बेबल असतील म्हणजे विरघळणारे असतील हे बॉडीमध्ये तर त्याचा जो ऍब्सॉर्प्शनचा टाइम आहे तो आपल्याला माहित असला पाहिजे. दे आर इंटेंडेड टू बी युज्ड फॉर वन ओकेजन ओनली. Sutures may be prepared from intestinal tissues and tendons of animals and birds. हे जे sutures आहेत ते कसे बनवले जात आहेत. इंटेस्टिनल टिश्यू आणि टेंडॉन्स जे आहेत एनिमल्स आणि बर्ड्सचे याच्यापासून हे sutures बनवले जातात. नेक्स्ट बघा, देन व्हेजिटेबल फायबर्स, कॅमल हेअर, ह्युमन हेअर, सिंथेटिक ओके सिंथेटिक थ्रेड आणि मेटॅलिक वायर पासून सुद्धा हे sutures बनवले जातात. Okay, remaining part we will see in next lecture. Present area, roll number 1. Present, ma'am. 2.
3, Present. 4. Present, ma'am. मी absent रोल नंबर सांगते बघा फक्त. त्याच्यापैकी कोण प्रेझेंट आहे का सांगा. रोल नंबर 4. Present, ma'am. 5. Absent. 8. Present, ma'am. 9. Roll number 9 absent. 13. 14. 21. Absent. 23 absent. 24 absent. 25 absent. 26 absent. 27 absent. 29 absent. 34. Roll number 34. Roll number 34. Roll number 41. Present. Roll number 44. 46. 47. 55. 56. 57. 63. Roll number 63. Absent. Roll number 65. 67. 68. Absent. Okay, absent roll number बघा. 2. Roll number 2. Ma'am, 2 present. 2 present. 5. 9. 13. 14. 23. 24. 25. 26. 27. 29. 34. 44. 46. 47. 55. 56. 57. 63. 65. 67 and 68 हे रोल नंबर absent आहेत. ठीक आहे. Sutures, these are the sterile thread strings or strands specially prepared for use in surgery meant for sewing tissue together, and sutures must possess, okay, should be sterile and should not cause any type of irritation. Then it should have finest possible gauge and adequate strength. It is if absorbable. Their time of absorption must be known and they are intended to be used for one occasion only. Okay, sutures म्हणजे जे टाके घेण्यासाठी जो थ्रेड यूज केला जातोय ड्युरिंग सर्जरी त्याला sutures असं म्हटलं जातं. हे absorbable सुद्धा म्हणजे जे absorb होऊ शकतात बॉडीमध्ये असं सुद्धा असतात. तर अशा वेळेस त्याचा जो ऍब्सॉर्प्शनचा टाइम आहे तो आपल्याला माहिती पाहिजे. हे फाईन पाहिजे. ओके, ह्याच्यामुळे कोणतंही इरिटेशन नाही व्हायला पाहिजे. ऍडिक्वेट स्ट्रेंथचे आणि फाईन असे थ्रेड असले पाहिजेत अँड आर इंटेंडेड टू बी युज्ड फॉर वन ओकेजन only. Okay, then next बघा, sutures may be prepared from intestinal tissues and tendons of animals and birds. Then vegetable fibers, त्याच्यानंतर camel hair, human hair, synthetic threads or metallic wires पासून हे sutures बनवले जातात. Then depending upon their characteristics of absorption, okay, that is tissues of the body, the sutures are known as absorbable or non-absorbable sutures. Then various methods are used to sterilize sutures to make them free of pathogenic and microorganisms.
ओके, साठी वेगवेगळ्या टेस्ट सुद्धा याच्यावरती परफॉर्म केले जातात. कशासाठी? टू चेक दी पॅथोजेनिक अँड मायक्रो ऑर्गॅनिझम फ्री आहेत का हे चेक करण्यासाठी. अँड अ फ्यू ऑफ देम इम्पॉर्टंट मेथड्स आहेत. त्याच्यामध्ये कोणकोणत्या मेथड आहेत बघा सुचर्सच्या हे जे टेस्ट करण्यासाठी किंवा स्टरलाइज बनवण्यासाठी सुचरला. फर्स्ट आहे केमिकल स्टरलायझेशन बाय इरेडिएशन आणि स्टरलायझेशन बाय हीट. अशा प्रकारे ह्या जे सुचर्स आहेत ह्याचं स्टरलायझेशन केलं जातं. स्टरलायझेशन कशासाठी? टू मेक देम फ्री फ्रॉम पॅथोजेनिक अँड मायक्रो ऑर्गॅनिझम आणि पॅथोजेनिक पासून फ्री करण्यासाठी किंवा स्टराईल करण्यासाठी ह्या स्टरलायझेशनच्या मेथड यूज केल्या जातात. इन दॅट फर्स्ट इज केमिकल स्टरलायझेशन बाय इरेडिएशन, स्टरलायझेशन बाय हीट. या 3 प्रकारे सुचर्सचं स्टरलायझेशन केलं जातं. Sutures means these are the sterile threads, string or strands specially prepared for use in surgery meant for sewing tissues together. And sutures must be fine, not irritating, adequate strength असले पाहिजेत, ऍब्सॉर्बेबल असतील तर त्याचे जे ऍब्सॉर्प्शनचा टाइम आहे तो आपल्याला माहिती असला पाहिजे. and they are intended to be used for one occasion only. हे आपल्याला कशापासून मिळतात सुचर्स? इंटेस्टिनल टिश्यूज पासून, अॅनिमल्सच्या किंवा टेंडॉन्स पासून आणि बर्ड्सच्या. देन व्हेजिटेबल फायबर्स मधून सुद्धा हे मिळू शकतं. कॅमल हेअर पासून, ह्युमन हेअर, देन सिंथेटिक थ्रेड किंवा मेटॅलिक वायर्स पासून आपण हे सुचर बनवू शकतो. अँड इट शुड बी ओके फ्री ऑफ पॅथोजेनिक अँड मायक्रो ऑर्गॅनिझम. आणि याच्या जे स्टरलायझेशनचे टेस्ट आहेत त्या कोणकोणत्या आहेत? केमिकल स्टरलायझेशन बाय इरेडिएशन अँड स्टरलायझेशन बाय हीट. ओके, ह्या मेथड यूज करून हे सुचर्स स्टराईल केले जातात before use. And heat sterilization involves 2 processes and sutures are classified into 2 categories depending upon heat resistance. Okay, जे heat sterilization आहे याच्यामध्ये 2 प्रोसेस आहेत. ओके, आणि ह्याच्यानुसार त्याचं क्लासिफिकेशन सुद्धा केलं जातं हीट रेजिस्टन्स साठी. फर्स्ट आहे बॉइलेबल आणि अनहायड्रस लिक्विड आणि नॉन बॉइलेबल. ओके, बॉइलेबल आणि नॉन बॉइलेबल असे 2 टाइप आहेत सुचर्सचे. The sterilization should not affect the properties of sutures or their utility. ओके, जे स्टरलायझेशनचे आपण मेथड यूज करतो, केमिकल असेल, इरेडिएशन स्टरलायझेशन असेल किंवा हीटने आपण जर स्टरलाइज करत असेल सुचर्स, तर त्या स्टरलायझेशनचा कोणताही इफेक्ट त्या सुचर्स वरती पडला नाही पाहिजे. ओके, किंवा त्याच्या युटिलिटी वरती किंवा त्याच्या प्रॉपर्टीज वरती. Okay. In irradiation method, sterilization is carried out by electron particle or by gamma rays from cobalt-60. Okay. जे cobalt-60 चे gamma rays आहेत किंवा इलेक्ट्रॉन पार्टिकल्स आहेत हे irradiation मेथड मध्ये यूज केले जातात for the sterilization of suture. ठीक आहे. Remaining part we will see in next lecture. Okay. ठीक आहे. समजलं का? समजले का? पॉइंट समजले आजचे? क्लिअर झाले? गोडके मॅडम, रोल नंबर 15. इफ इज देयर एनी प्रॉब्लेम, एनी क्वेरी? नो मॅम. किंवा समजलं नसेल तर मला विचारा. आय विल नो रिपीट मॅम, नो प्रॉब्लेम. ओके, गुड. चार्ट बनवा. तुम्हाला सेशनल साठी पण असाइनमेंट सॉल्व करायच्या मागे लागू नका. 5व्या चॅप्टरच्या असाइनमेंट सॉल्व करायच्या मागे लागू नका. ठीक आहे, मी जोपर्यंत सांगत नाही 5व्या चॅप्टरच्या ज्या असाइनमेंट आहेत त्या लिहायला घ्या तोपर्यंत घेऊ नका. जोपर्यंत तुमचे सेशनल होत नाही तोपर्यंत तरी नका घेऊ. फक्त जे चार्ट आहेत, ओके, चार्ट व्यवस्थित वाचून ते चार्ट पीपीटी रेफर करायच्या नाहीत. पहिली गोष्ट, जे तुम्हाला नोट्स मध्ये दिलंय त्याच्यामधूनच चार्ट बनवा, ते अपलोड करा, स्टडी करा. ठीक आहे, आपला 5वा चॅप्टर आपण सेशनल साठी ठेवतोय. एंड करायची का मीटिंग?
हॅलो मॅडम मॅडम मग बोला मॅडम. सगळ्या चॅप्टरच्या असाइनमेंट म्हणजे आता दिलेल्या ना असाइनमेंट एका एका चॅप्टरच्या राहिलेत मग ते ठेव का आम्ही पाठांतर करू का? कुणाच्या मी कधी दिली तुम्हाला? मी 6व्या चॅप्टरची असाइनमेंट दिली आहे, पण नका लिहू. मी तुम्हाला जेव्हा सांगेल तेव्हाच लिहा. मी त्यासाठी असाइनमेंट तुम्हाला दिली नव्हती. हा दुसऱ्यांचे मॅडम तुम्ही त्यांना विचारा, मी कसं सांगणार. पण माझं कोग्नसीचं तर असाइनमेंट वगैरे लिहायच्या मागे पळू नका. चार्ट बनवा, परफेक्ट बनवा, वाचत वाचत लिहा. ठीक आहे? ठीक आहे का? किंवा एखादा ड्रग असा करायचा कोणते बायोलॉजिकल सोर्स पूर्ण आणि नंतर तो त्या चार्ट मध्ये लिहायला घ्या न बघता. अशा प्रकारे तुमचे ड्रग पाठ होऊन जातील. ठीक आहे? हॅलो मॅम. हा बोला. सेशनलला फक्त चॅप्टर येणार आहे का आत्ताच्या? 5वा चॅप्टर. ओके मॅम. 5वा चॅप्टर पूर्ण. ठीक आहे? आपला 5वा चॅप्टर निम्मा सिलेबस आहे, त्याच्यामध्ये 30 लेक्चरचं 5वा चॅप्टर आहे. बरोबर आहे का? येस मॅम. एम आय राईट? मग त्याच्यामुळे 5वा चॅप्टर पूर्ण येणार आहे तुम्हाला सेशनल साठी. तो प्रिपेअर करा. बायोलॉजिकल सोर्स कोणता पार्ट यूज केला जातो त्याच्यामध्ये, त्याचं सिनोनेम, त्याच्यानंतर त्या प्लांटचं सायंटिफिक नेम, कॅटेगरी कोणती, फॅमिली, केमिकल कॉन्स्टिट्युएंट आणि युजेस, हे तोंडपाठ करा. सगळ्या ड्रगचं चार्ट बनवा आणि चार्ट एक्झामच्या आधी ते क्लासरूम वरती असले पाहिजे. ठीक आहे? असाइनमेंट काही राहू दे, नंतर सॉल्व्ह करा असाइनमेंट. असाइनमेंट साठी खूप वेळ. अजून काय प्रॉब्लेम आहे का? हॅलो मॅम. तुम्ही चॅप्टर चार्ट साठी 2 फोल्डर तयार केलते ना, मग त्या पहिल्या मध्ये सेंड केले आणि आता दुसऱ्या फोल्डर मध्ये सेंड होईल. होत नाहीये का? चार्ट हा साठी फोल्डर बनवलेला आहे का आपण? सॉरी हा, मी याच्या अगोदर बनवलेला आहे ते. ठीक आहे, मी आता तो फोल्डर डिलीट करते. जो एक फोल्डर आहे चार्ट साठीचा, त्याच्यामध्येच तुम्ही अपलोड करा. ओके मॅम. चार्ट. ओके. हो आहे चार्ट साठीचा आपला. ओके. पहिला जो आपला जो असाइनमेंट साठी दिले की नाही मी तो चार्ट, त्याच्यामध्ये अपलोड करा सगळ्यांनी. त्याच्यामध्ये नाही केलं तरी चालेल. 8च जणांनी अपलोड केलं त्याच्यामध्ये फक्त. बाकीचे कधी अपलोड करताय? 5वा चॅप्टर संपला. देवकते मॅडमनी केलंय, गुंड, प्रतीक्षा गुंडनी एक, राजेंद्र आटकरे, साधना भापकर, श्रद्धा माने, सुप्रिया बंडगर, आरती मेटकरे आणि अश्विनी लोकरे. ओके. ह्या स्टुडंटनी फक्त चार्ट तिथं अपलोड केलेत. बाकीचे अपलोड करून टाका. ठीक आहे? एंड करूयात आपण मीटिंग.